तो टेलिस्कोपने आपल्याला जय सगळं रेकॉर्ड होतंय बरं का, आणि ग्रुपवर येणार आहे आज, तर तुझ्या नावासकट येईल, शंतनूला पाहिजे. तर टेलिस्कोप इज यूज टू सी डिस्टंट ऑब्जेक्ट क्लिअरली इन देअर मॅग्निफाईड फॉर्म. टेलिस्कोप यूज टू ऑब्झर्व ॲस्ट्रॉनॉमिकल सोर्सेस लाईक द स्टार्स अँड प्लॅनेट आर कॉल्ड ॲस्ट्रॉनॉमिकल टेलिस्कोप. आणि यातले आपण 2 टेलिस्कोप मागच्या वर्षी बघितलेत, आठवत आहेत का? 10th चॅप्टर, 10th कशाला 18th चॅप्टर, लास्ट चॅप्टर, कॅसेग्रियन आणि न्यूटोनियन. पण ते मिरर वापरून होते टेलिस्कोप. मग त्या टेलिस्कोपला रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप म्हणायचं, मिरर आणि लेन्स वापरून. आणि आत्ता जो आपण शिकणार आहोत तो रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप, म्हणजे लेन्स वापरून. In both these cases, the image formed by the objective acts as object to the eyepiece. Objective lens has large diameter and large focal length, so that maximum amount of light coming from distant object can be collected. उलट असतं बघा, मायक्रोस्कोप मध्ये ऑब्जेक्टिव्ह लेन्स कशी असते, स्मॉल फोकल लेंथ आणि स्मॉल डायमीटर, आणि आयपीस असतो तो लार्ज फोकल लेंथ आणि लार्ज डायमीटर. इथे उलट आहे, इथे ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे लार्ज फोकल लेंथ आणि लार्ज डायमीटर, आणि जो आयपीस आहे तो स्मॉल फोकल लेंथ आणि स्मॉल डायमीटर. ऑन द अदर हँड, द साइज ऑफ द आयपीस इज स्मॉलर अँड इट्स फोकल लेंथ इज ऑल्सो लेस. बोथ द लेन्सेस आर फिटेड इनसाइड अ मेटॅलिक ट्यूब इन सच अ वे that distance between them can be changed. The principal axes of both these lenses are along the same straight line. Generally, using the same objective but different eyepieces, different magnifications are obtained. Okay. याच्यावरती डायग्राम वरती प्रश्न येतात. ओके नाही, काल एकाच विद्यार्थ्याची जेव्हा शाळा झाली तेव्हा आम्ही ते प्रश्न सोडवले. जस्ट म्हणजे बोर्डामध्ये याच्यावरती काय प्रश्न आले होते ते आपल्याला अंदाज आला की मग आपण कसा अभ्यास करायचा त्याच्यावरनं ठरवू शकतो आपण. स्टँडर्ड 10 SSC 2023 चॅप्टर वाईज बोर्ड क्वेश्चन मध्ये चॅप्टर 7 हा बघा, अशी डायग्राम. आता ही पुस्तकातली डायग्राम आहे, पण प्रश्न काय विचारला होता, विच ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट शोज अरेंजमेंट ऑफ लेन्सेस ॲज शोन इन द फिगर. मग काय ते उत्तर देणार, रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप. देन एक्सप्लेन इन ब्रीफ वर्किंग ऑफ दिस ऑप्टिकल इन्स्ट्रुमेंट. ते लिहूया आता आपण. हाऊ कॅन वी गेट डिफरंट मॅग्निफिकेशन बाय युझिंग डिफरंट आयपीसेस. ड्रॉ द फिगर अगेन अँड लेबल्ड इट प्रॉपरली. मग इथे लेबल काय देणार की रेज कमिंग फ्रॉम द डिस्टंट ऑब्जेक्ट, हे ऑब्जेक्टिव्ह लेन्स, हे आयपीस, ही इमेज, आणि मग फायनल इमेज इन्फिनिटीला फॉर्म होते. ओके नाही, अशा प्रकारे उत्तर देऊ शकतो आपण. ऑब्जेक्टिव्ह, आयपीस, FE, FO. आता इथे अरेंजमेंट बघा कशी आहे की जे रेज येत आहेत ऑब्जेक्टकडनं इन्फायनाईट डिस्टन्सवरनं येत आहेत. सो ऑल ऑफ देम आर पॅरलल रेज फ्रॉम ऑब्जेक्ट. All of them are parallel to each other, so they are converging at the focus of objective lens. ऑब्जेक्टिव्ह लेन्सच्या फोकसला सगळे कॉन्व्हर्ज होत आहेत, तिथे आपल्याला ती रिअल इन्व्हर्टेड इमेज मिळते. आणि एक्झॅक्टली त्याच पॉईंटला आयपीसचा पण फोकस आहे. एक्झॅक्टली त्याच पॉईंटला आयपीसचा फोकस आहे. त्यामुळे आयपीस जो आहे तो इन्फिनिटीला इमेज फॉर्म करतोय. सो इमेज formed at infinity. आणि मग ती मॅग्निफाईड अशी इमेज फॉर्म होते. मग ही रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोपची रे डायग्राम अशा प्रकारे. रफमध्ये काढा आता रे डायग्राम. कारण काय, तुम्हाला रे डायग्राम काढायला येणार नाही परीक्षेमध्ये. तुम्हाला परीक्षेमध्ये त्याच्यावर प्रश्न येतील. म्हणजे एक तर टेलिस्कोपवरती येतील किंवा मग मायक्रोस्कोपवरती सुद्धा येऊ शकतात. हो, किती प्रिलिम बघा. मग आता एकच महिना आहे, काय स्पोर्ट्स वगैरे असले तरी एकीकडे अभ्यास चालू ठेवा. अभ्यास नाही बंद होना चाहिए.
तर असा हे तुमचं ऑब्जेक्टिव्ह लेन्स आहे, हो की नाही. आणि इन्फिनिटीकडनं आलेले सगळे रे कसे एकमेकाला पॅरलल आहेत, एकमेकाला पॅरलल आहेत. इथे इमेज तयार झाले. अरे बोलू नका रे, का बोलता, म्हणजे तुम्हाला का वाटतं असं आपण बोलावं. असे एकमेकांशी कॉन्व्हर्ज होत आहेत ते. आणि इथेच एक्झॅक्टली आयपीसचं सुद्धा फोकस आहे, आयपीसचं सुद्धा फोकस आहे. मग त्यामुळे काय होत आहे, ray parallel to the principal axis passes through the focus and ray that passes through optical center goes without any deviation. अशा प्रकारे तो इन्फिनिटीला इमेज फॉर्म होते. इमेज इज फॉर्म्ड ॲट इन्फिनिटी. फायनल इमेज काढायची गरज नाही, कारण ती इन्फिनिटीला फॉर्म होते. वरती हेडिंग काय देणार, टेलिस्कोप. अरे कोण फाडताय ती पानं, ए नको रे, अंगावर शहारे येतात. वही म्हणजे तुमची अभ्यासाची तुमची पवित्र गोष्ट आहे ती, अशी फाडता कशाला तिला. ऑब्जेक्टिव्ह आणि हे आयपीस. हे जे डिस्टन्स आहे ते एफओ, फोकल लेंथ ऑफ आयपीस, आणि हे आहे ते एफई, सॉरी फोकल लेंथ ऑफ ऑब्जेक्टिव्ह, आणि हे एफई फोकल लेंथ ऑफ आयपीस. हे जे आहे ते फोकल लेंथ ऑफ ऑब्जेक्टिव्ह, आणि हे डिस्टन्स आहे ते फोकल लेंथ ऑफ आयपीस. Rays coming from object, rays from object. ऑब्जेक्ट काय असेल, चंद्र, तारे, ओके नाही. नंतर ज्युपिटरचे मून बघू शकतो आपण, मार्सचे दोन मून बघू शकतो, बऱ्याच गोष्टी. आणि हे इमेज ॲट इन्फिनिटी. इमेज ॲट इन्फिनिटी. तर टेलिस्कोपचं वर्किंग कसं चालतं. नंबर वन काय, टेलिस्कोप इज यूज टू सी डिस्टंट ऑब्जेक्ट क्लिअरली इन द मॅग्निफाईड फॉर्म. इट इज यूज्ड to observe distant objects clearly. Distant objects clearly in their magnified form. In their magnified form. In their magnified form. Telescopes are of two types, reflecting and refracting. Telescopes are of
two types. Reflecting using mirrors and refracting using lenses. रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप बघणार आहोत आपण आता. रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोप यात लक्षात काय ठेवायचं की मायक्रोस्कोप आणि टेलिस्कोपमध्ये कुठलं लेन्स स्मॉलर फोकल लेंथ, कुठलं लेन्स लार्जर फोकल लेंथ. तर रिफ्रॅक्टिंग टेलिस्कोपमध्ये ऑब्जेक्टिव्ह lens has large diameter. Objective lens has large diameter and larger focal length. To collect maximum possible light coming from distant object. To collect maximum possible light coming from distant object. ओके नाही. तर जेवढा आपण लाईट जास्तीत जास्त कलेक्ट करू तेवढी आपल्याला वस्तू क्लिअर दिसेल. पण जास्तीत जास्त लाईट कलेक्ट करायच्यासाठी ऑब्जेक्टिव्ह लेन्स त्याची डायमीटर शक्य तेवढी जास्त आणि फोकल लेंथ शक्य तेवढा जास्त ठेवा. मग आयपीसचं काय? ऑन द अदर हँड size of eyepiece is smaller. Size of eyepiece is smaller and its focal length is also smaller. And its focal length is also smaller. Size of eyepiece is smaller and focal length also smaller. Both lenses are fitted along same principal axis. Both lenses are fitted along same principal axis such that second focus of objective lens coincides with first focus of eyepiece. Coincides with first focus of eyepiece. Okay नहीं. Using different eyepieces, different magnifications are possible. Using different eyepieces, different magnifications are possible. तर हे झालं
काय झालं हे? टेलिस्कोप. अशा प्रकारे आपण मायक्रोस्कोप आणि टेलिस्कोप या दोन गोष्टी बघितल्या. अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. हां, म्हणजे वेगवेगळे आयपीसचे डिफरन्स नाही, डिफरंट सॉरी, ते कॉम्प्युटरमध्ये असतं ना ग्रामर चेकर, तसं आपल्याकडे पण एक ग्रामर चेकर आहे, ह्युमन ग्रामर चेकर. छान, पण गुड. अरे गुड म्हटलं मी. युझिंग डिफरंट काय ॲडजेक्टिव्ह आहे ना, आणि डिफरन्स हे नाऊन झालं. ॲडजेक्टिव्ह वापरायचं आहे मला. युझिंग डिफरंट आय पीसेस डिफरंट मॅग्निफिकेशन्स आर पॉसिबल. हां, मी म्हणतो पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. आता पंख्याकडे बघताय का तुम्ही? तुम्हाला काय वाटतंय की पंखा म्हणजे एक असं ट्रान्सपरंट काहीतरी लेयर आहे, पण असं नाही आहे. 3 वेगवेगळे ब्लेड आहेत. 3 वेगळे ब्लेड दिसतात का आपल्याला? नाही, एकच कंटिन्युअस असं सरफेस दिसतो. याचं कारण पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. कोणाला त्या दिवशी 8वी CBSEच्या मुलांना दाखवत होतो, असले बेकार ते असे टाइमपास करत होते आमच्या दीप. काय झालं? काय नाही. सो वी आर टॉकिंग अबाउट पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. एक छान एक आजोबा एका नातीला समजावून सांगतात, असा तो व्हिडिओ होता बरं का. आता सापडला पाहिजे फक्त. असं सर्च करूया ग्रँडफादर. काय कचरा निर्माण कसा केलास पण तू? हिस्ट्रीमध्ये दिसेल काय? कंट्रोल-H. आता त्याच्यामध्ये यूट्यूब ते असे वेगळे दिसतात. यूट्यूब. अरे वा, छान. मोहन बालकनाथ कुठे गेला? थॉम्सन मॉडेल. हां, हे 9वीचं आलं आता. रुदरफोर्ड गोल्ड फॉईल नको आपल्याला. नंतर राजस्थान ट्रीज प्लांट चॅनल कंटेंट चॅनल वाय डू ब्लॅक बॉल. हे तर खूप जुनं आलं. पण काय एखादं ट्रान्सपोर्टेशन इन प्लांट हे टाका. काय टाका त्याच्यामध्ये? पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. येस, मिस्टर विझार्ड. हां, मिस्टर विझार्ड. Hey, what do you see, BB? I see a streak of light. Yes. And I'm swinging a light bulb, and yet you see a streak. Huh? Can you This see the is based on a continuous streak? phenomenon known as the persistence of vision, and is the basis for movies, including home movies, which you and I are going to make. Okay, would you turn on the light? Okay. And come on over here to the desk. Is this where I've got the home movies? Now, you saw a streak of light, right? Yeah. That's because the energy from the light was going into your eye and then finally going to your brain and lasts on the back of your eye and in the whole pathway up to your brain. का ती कंटिन्युअस स्ट्रीक का दिसते? कारण जी इमेज तयार होते ती ब्रेन वरती काही काळ टिकते आणि तेवढ्यात दुसरी इमेज, त्यामुळे मग ते आपल्याला कंटिन्युअस For दिसतं. about 1/10 of a second. In the same way, when I hold up this little sign, well, the light from that's also going into your eye and being registered up on your brain. That whole process takes about 1/10 of a second. Same way as the light bulb. Now, if I turn this over on this side, It says M.ZADS WL. Okay. Well, the light from the light bulb or the light that's reflected from here is going to your eye and being registered on your brain. It takes about 1/10 of a second. Now, remember when I was swinging the light bulb, you saw a streak? Watch what happens when I spin this. Oh, neat. What do you see? Mr. Wizard's World. Now, why? I don't know. Well, if it takes each of those images about 1/10 of a second to be registered on your brain, what happens if I spin it faster than 1/10 of a second? You'll see both of them. Yeah. In effect, your brain will combine the two. Well, that's the basis now for making movies, including home movies.
And to simplify the whole process, a friend of mine, Bud Wentz, has written a book called Paper Moving Machines. And inside are the instructions for making all different kinds of variations of presenting a series of images to your eyes. I put some of them together. Here's one of the simplest ones. Give it a little spin. Right. See, what this is a pin or a bar going through there, and then 4 images on it. There are 4 pictures, and they are slightly different than one another. Watch what happens when I spin it. So what will What happen? do you see? The trees are moving and the bicycle. सायकल चालताना दिसते असे. The bicycle झाडावरून wheels पुढे are going जातात. around Right. and the feet are going up And the and feet are going down. up and down. Well, let's take a look at it in each individual frame now. So what do you see there? Where are the trees? Just in one spot. 3 trees and they're almost right behind her. Okay, now watch what happens when I show you the next one. They moved. Yeah, the trees moved a little bit. Yeah. So the bicycle rider's feet, and notice the position of those little arcs inside the wheel. They moved again It moved again, right? And here, and again. yeah, so here now when you spin it, you see he's riding down the street, right? Yeah. Well, this is presenting 4 frames of a movie to your eyes. Now, you can present more of them if you have some method of presenting a series of images to your eye, one after the other. And here's another way. Some of the early motion picture machines were based on this idea. You know what to do? Yeah. What do you see? I see the clown juggling. Yes. Now, why? Where's the clown? First of all, where are the images? On the inside of the outside Oh, rim. rim, okay. And how do they get to your eye? The picture reflects off the mirror and the light goes to your eye. Okay, so when the images, when the mirror is in that position, you can see the image. And then what happens with the next image? The next mirror It. presents the next image. Yeah. And they must do it quicker than a tenth of a second so that you can see one after the other. Okay, give it another spin. That's neat. Isn't that neat? So that's another way of presenting a series of images to your eye. Here's another one. Look through the slit and spin it. Now what do you see? A whole bunch of racehorses. Is he going in the right direction? Yeah. Is he running in the right direction? No. He's going the other way. Okay, we're making him go forward. Yeah, now they're going there. Okay. Now, how are the images presented to your eye one after the other in this case? Where are the images, first of all? On the inside of the On outside the rim. inside of the rim, yes. And what are you looking at? Through the little slit. Yeah. Right? So that the little slit, in effect, presents one image after the other. And that's how you make these homemade movies. It's neat. Now, probably the most movie-like of all the various devices of presenting a series of images to your eye is called the flip book. And here is one in which Bud has got them all in the book, and all you have to do is cut them out and put them in a stack, like a stack of cards, and you present. What do you see? The legs are moving and then the man falls down. Yes. In fact, a long time ago, they used to have a series of pictures inside of a box, and you turned a handle, and you saw one picture after another like that, and people paid 5 cents to go in and see them. So that one is a series of pictures, but you can also use a series of drawings. And this is one of my favorites. And I think it's simple enough so that you should be able to do something similar to this at home and make your own homemade movies based on the idea of persistence of vision. That's neat. ओके नाही हल्लीच्या काळात याला काय फार तुम्हाला ते गंमत वाटणार नाही कारण ते मोबाईल फोन असल्यामुळे हातामध्ये पूर्वीच्या काळी असे फ्लिपबुक वगैरे फार फेमस होते हां त्याच्यामध्ये मग ते असे सुनील गावस्कर वगैरे स्क्वेअर कट मारतोय वगैरे असं ते हां सो दॅट इज यातनं शिकायचं काय आपल्याला पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन म्हणजे काय वी सी अन ऑब्जेक्ट बिकॉज आय लेन्स क्रिएट्स इट्स इमेज ऑन द रेटिना image is on the retina as long as the object is in front of us. Image disappears as soon as the object is taken away. However, this is not instantaneous, and image remains imprinted on our retina for 1/16th of second after object is removed. So this is what is persistence of vision. The image remains imprinted on our retina
म्हणजे ती इमेज आपल्या रेटिनावरती 116 सेकंदपर्यंत त्याचा इम्प्रिंट राहतो आणि 116 सेकंदाच्या आतमध्ये जर दुसरी इमेज आली तर 2 इमेज मर्ज होतात. म्हणजे मोशन पिक्चरमध्ये मग एका सेकंदामध्ये 24 फ्रेम अशा एकापुढे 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 एक आपल्याला जर शो करत गेलं, आपल्याला मुवमेंट दिसते, जे आता बघितलं आपण. सेन्सेशन ऑन रेटिना परसिस्ट फॉर अ व्हाईल and this is called persistence of vision, and all the motion pictures, animations are based on persistence of vision. All the videos, रील बनवता की नाही, रीळ नाही बनवत, पण किमान बघत तरी असाल ना. आता बघत नाही नका सांगू ना, म्हणजे किती खोटं बोलायचं. हां बघतो. तर ते रीलमध्ये काय, किंवा कुठलाही व्हिडिओ जेव्हा मोबाईलवर काढतात तेव्हा काय केलं जातं, जेव्हा फोटो काढतो तेव्हा आपण एकच फोटो काढतो, पण जेव्हा व्हिडिओ काढतो तेव्हा तो आपल्या मोबाईलचा कॅमेरा एका सेकंदामध्ये 24 पेक्षा जास्त फोटो काढतो आणि तो एकापुढे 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 एक आपल्याला फोटो दाखवत जातो आणि मग ते आपल्याला मोशनचं आपल्याला हे येतं. तर याला म्हणायचं परसिस्टन्स ऑफ व्हिजन. Retina in our eye is made up of light sensitive cells. These cells are shaped like a rod and a cone. म्हणजे रेटिनावरती आपल्या 2 प्रकारचे सेल असतात, रॉड आणि कोन. रॉड लाईक सेल रिस्पॉन्ड टू इंटेन्सिटी ऑफ लाईट अँड कोन रिस्पॉन्ड टू द कलर. ब्रेन प्रोसेसेस ऑल द इन्फॉर्मेशन रिसिव्ड फ्रॉम दॅट ऑप्टिक नर्व अँड वी सी द ॲक्च्युअल इमेज ऑफ द ऑब्जेक्ट. रॉड सेल इव्हन रिस्पॉन्ड टू फेंट लाईट बट कॉनिकल सेल डू नॉट. त्यामुळे अंधारात जर आपण एखादी वस्तू बघितली तर त्या वस्तूचे रंग आपल्याला दिसत नाहीत. द कोनिकल सेल कॅन रिस्पॉन्ड डिफरंटली टू रेड, ग्रीन अँड ब्ल्यू कलर. रेड कलर फॉल ऑन द आय, सेल रिस्पॉन्डिंग टू रेड लाईट आर एक्साइटेड. सम पीपल लॅक सम कोनिकल सेल्स अँड दोज पर्सन्स आर कलर ब्लाइंड. दे कॅनॉट डिस्टिंग्विश बिटवीन डिफरंट कलर्स, बट अदरवाईज देअर आयसाईट इज परफेक्टली नॉर्मल. 2 गोष्टी आहेत या, पटकन लिहून काढू. काय, परसिस्टन्स ऑफ व्हिजन आणि दुसरी काय, सेन्सेशन ऑफ काय, सेन्सेशन ऑफ व्हिजन नाही, सेल्स ऑन द रेटिना असं म्हणूया त्याला, सेल्स ऑन रेटिना. तर पहिले लिहा परसिस्टन्स ऑफ व्हिजन. त्याला मराठीमध्ये दृष्टी सातत्य असं म्हणतात. सातत्य म्हणजे एकापुढे एक होत जाणं. तर 116 सेकंदपर्यंत इमेज तिथे इम्प्रिंट त्याचं शिल्लक राहतं. ते लिहूया. द इमेज ऑफ एन ऑब्जेक्ट, द इमेज of an object remains imprinted on our retina, remains imprinted. imprinted म्हणजे छापलेली, म्हणजे त्या रेटिनावरती ती राहते शिल्लक, ते रॉड आणि कोन मध्ये शिल्लक राहते. remains imprinted on our retina for 1/16th second. For 1/16th second. If another image is formed within this time period, two images merge together. This is called persistence of vision.
आता म्हणजे बघा, आपण ह्युमन आय शिकता शिकता काय काय शिकलो, एकदा पुन्हा रिवाइज करू पटकन. पहिल्यांदा आपण रेंज ऑफ व्हिजन बघितली होती, ती म्हणजे 25 सेंटीमीटरपासून इन्फिनिटी. नंतर आपण बघितलं होतं पॉवर ऑफ अकोमोडेशन ऑफ आयलेन्स, की ॲबिलिटी ऑफ द आयलेन्स टू चेंज द फोकल लेंथ. आणि आता तिसरं याच्यातलं आहे पर्सिस्टन्स ऑफ व्हिजन. पर्सिस्टन्स ऑफ व्हिजनमुळे आपल्याला मोशन पिक्चर्स, ॲनिमेशन्स आणि व्हिडिओ बघता येतात. धिस काय म्हणतात, धिस प्रॉपर्टी का काय म्हणायचं, धिस कॅरेक्टरिस्टिक. बरं, धिस कॅरेक्टरिस्टिक is used in motion pictures, animations, etc. ॲनिमेशन करायचे बघा पूर्वीच्या काळी. हल्ली कम्प्युटर असल्यामुळे सोपं जाऊन, पूर्वीच्या काळी ते वॉल्ट डिस्नेनी, डिस्ने वर्ल्ड नावाची कंपनी काढली, त्याने ॲनिमेशन काढले. तर त्यांनी हजारो चित्रकार त्याच्याकडे नोकरीला ठेवले होते, कारण ती प्रत्येक फ्रेम त्याचं चित्र काढायचे. जर यूट्यूबवर शोधलं तर मिळेल तुम्हाला की वॉल्ट डिस्नेची फॅक्टरी कशी चालायची, हो की नाही. तर ते मग सगळे चित्र एकासमोर एकापुढे एक असे पसरवून त्यातनं मग ते मिकी माऊसची ॲनिमेशन फिल्म बनायची. नंतर काय, रॉड्स अँड कोन्स, रॉड अँड कोन सेल्स इन रेटिना. यात 2-3 गोष्टी लिहायच्या आपल्याला, की रॉड सेल्स सेन्स द इंटेन्सिटी ऑफ लाईट अँड कोन सेल्स सेन्स द कलर्स. रॉड सेल्स सेन्स intensity of light, rod cells sense intensity of light and cone cells sense colors. Cone cells sense color. Rod cell are active even in dark ना, असं दिलंय ना. Rod cell respond to faint light but cone cells do not. Rod cells can respond even to faint light but cone cells do not. याचं कारण म्हणून काय होतं, सो वी कॅनॉट सी कलर्स इन डार्क, वी कांट सी कलर्स इन डिम लाईट. आपण डिम लाईटमध्ये वस्तूचे रंग बघू शकत नाही, कारण कोन सेल तिथे ॲक्टिव्ह नसतात. कलर ब्लाइंडनेस म्हणजे काय, सम पीपल काय करतात, सम पीपल लॅक सर्टन कोनिकल सेल्स. सम पीपल लॅक सर्टन conical cells, so they cannot recognize certain colors. विशेषतः हिरवा आणि लाल यातला फरक त्यांना कळत नाही. दिस इज कॉल्ड कलर ब्लाइंडनेस. ला काय म्हणायचं, रंगांधळेपणा. हा जेनेटिक फॉल्ट आहे, जेनेटिक डिफेक्ट आहे हा. आणि कलर ब्लाइंड असेल तर मग आर्मीमध्ये नाही घेत. बाकी सगळं छान असलं तरी मग कलर ब्लाइंडनेसमुळे
आर्मीमध्ये घेतलं नाही असं अनेकांचं. पण तो जेनेटिक डिफेक्ट आहे, तो क्युअर पण करता येत नाही. नाईट ब्लाइंडनेस नावाचा एक डिफेक्ट आहे की जो ए विटॅमिनच्या डेफिशियन्सीमुळे होतो, तर तो क्युरेबल आहे. ए विटॅमिनचे डोस घेतले तर नाईट ब्लाइंडनेस क्युअर होऊ शकतो. पण कलर ब्लाइंडनेस हा जेनेटिक डिसीज आहे, तो नाही होऊ शकत क्युअर. तर अशा प्रकारे चॅप्टर संपला आणि लगेचच आपण 8वा चॅप्टर सुरू करू, कारण आता तुमच्या सगळ्यांच्या परीक्षा अशा आलेल्या आहेत, गळ्याशी आलेल्या आहेत तुमच्या सगळ्यांच्या. दीपच्या अजून नाही आलाय ना गळ्याशी? तू पुढल्या वर्षी बसणार आहेस का परीक्षेला? अजून 2 वर्षांनी सेमिस्टर एक्झाम पण सुरू होतील, तेव्हा बसणार आहात का? तर पुढचा चॅप्टर मेटलर्जी इमिजिएटली सुरू करू आपण. फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स, फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ नॉन मेटल्स, केमिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स, रिॲक्टिव्हिटी सिरीज ऑफ मेटल, केमिकल प्रॉपर्टीज ऑफ नॉन मेटल, आयनिक कंपाऊंड, मेटलर्जी, व्हॅरियस कन्सेप्ट. आणि सुरुवातच बघा काय त्याची. अर्थ इज 4.5 बिलियन इयर्स ॲगो अर्थ वॉज बॉर्न. म्हणजे आपल्या सायन्स 2च्या पहिल्या चॅप्टरमध्ये आपण इव्हॉल्युशन शिकलो होतो, त्यावेळी म्हटलं होतं की लाईफ ऑन अर्थ स्टार्टेड 350 करोड इयर्स ॲगो. तसं हे अर्थ वॉज बॉर्न 450 करोड इयर्स ॲगो, 450 कोटी वर्षापूर्वी. कोण बघायला होतं? अरे फॉसिल कुठे? तेव्हा अर्थ म्हणजे गॅसचा गोळा होता, काहीच नव्हतं ते. मग कसं काय? आता आपण स्पेसमध्ये बाकीचे सूर्य तयार होताना बघतो, म्हणजे वेगवेगळ्या स्टेजेसमधले प्लॅनेट दिसतात ना आपल्याला, तर त्याच्यावरनं अर्थ कशी निर्माण झाली असावी याच्याविषयी अंदाज बांधतो आपण. कारण आत्ता देखील अनेक सूर्य आपल्या काय मिल्की वे या गॅलेक्सीमध्ये निर्माण होत आहेत. तर मग ते वेगवेगळे त्याच्यातनं मग की ताऱ्यांपासून ग्रह आपण शिकलो होतो 8वी मधल्या शेवटल्या चॅप्टरमध्ये, की ताऱ्यांचा जीवनक्रम, लाईफ सायकल ऑफ अ स्टार, लाईफ सायकल ऑफ अ स्टार. तर असे तारे अनेक तयार होत आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला अंदाज बांधू शकतो आपण की हे सगळं कसं झालं असावं, घडलं असावं. तर त्याच्यावरनं पृथ्वीचं वय 450 कोटी वर्ष आपण अंदाज बांधलाय. व्हेरियस फॉर्मेटिव्ह प्रोसेसेस हॅव बीन टेकिंग प्लेस इन द कोअर ऑफ द अर्थ. अर्थचा कोअर अजूनही लिक्विड आहे. तुम्ही म्हणाल कोणी बघितलाय, पण तो कधी कधी बाहेर येतो ना मॅग्मा, नाही का, व्होल्कॅनिक इरप्शनमध्ये. तर त्यातनं दिसतं आपल्याला लाल लाल रंगाचा असा तो फ्लुइड असतो. सो इट इज टेकिंग प्लेस ॲट द कोअर ऑफ अर्थ अँड इट्स सराउंडिंग सिन्स इट्स क्रिएशन टिल टुडे. These have resulted in formation of various ores, liquids and gases. मग या सगळ्यातनं अर्थचं एक केमिकल कॉम्पोजिशन जे बनलं आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ओअर्स, लिक्विड, गॅसेस. लिक्विडचं नहुष, लिक्विडचं पाणी आहे पृथ्वीवरती 79% ऑफ द सरफेस कवर्ड विथ वॉटर. ॲटमॉस्फिअरमध्ये ऑक्सिजन आहे, नायट्रोजन आहे आणि जमिनीमध्ये वेगवेगळे मिनरल्स आहेत. तर हे सगळं आपण केमिस्ट्रीमध्ये शिकलोय. द सबस्टन्सेस अराउंड अस आर इन द फॉर्म ऑफ सम ऑर अदर एलिमेंट ऑर देअर कंपाऊंड्स. इन द बिगिनिंग एलिमेंट वेअर क्लासिफाईड अकॉर्डिंग टू देअर केमिकल अँड फिजिकल प्रॉपर्टीज. मग मेटल कोणाला म्हटलं होतं आणि नॉन मेटल कोणाला म्हटलं होतं? हजारो वर्षापासून माणसाला मेटल माहिती आहेत. व्यंकटेश कुठे आहे? कुठे व्यंकटेश? काय झालं त्याला? हजारो वर्षापासून माणसाला मेटल माहिती आहेत. मग मेटल आणि नॉन मेटल मध्ये आपण फरक कसा करतो? अरे नाही, हजारो वर्षापूर्वी कुठे व्हॅलन्सी माहिती होती, तेव्हा कसं करायचं? शायनिंग सरफेसेस, गुड कंडक्टर्स ऑफ हीट, हार्डनेस, मॅलिएबिलिटी, डक्टिलिटी, सोनोरोसिटी, याच्यावरनं मेटल्स आणि नॉन मेटल असं क्लासिफिकेशन केलं गेलं होतं.
आणि मग कॉपर, सिल्व्हर, गोल्ड, आयर्न, झिंक, टीन या सगळ्यांना मेटल म्हटलं गेलं. आणि सल्फर, फॉस्फरस, ऑक्सिजन, नायट्रोजन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन यांना नॉन मेटल म्हटलं गेलं. काही काही मेटलॉइड सुद्धा होते. आपण शिकलोय सेकंड चॅप्टर क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट्समध्ये. झिगझॅग लाईन सेपरेटिंग मेटल्स अँड नॉन मेटल फॉर्म मेटलॉइड्स. सिलिकॉन, जर्मेनियम, हो की नाही, आर्सेनिक, ते सगळे मेटलॉइड्स आहेत शोईंग द प्रॉपर्टीज ऑफ बोथ मेटल्स अँड नॉन मेटल. तर तेच आता बघणार आहोत की फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल कुठल्या कुठल्या आहेत. की मेटल एक्झिस्ट मेनली इन सॉलिड स्टेट. एकच मेटल आहे की जो लिक्विडमध्ये. कुठला? मर्क्युरी हा रूम टेम्परेचरला लिक्विड असणारा एकमेव मेटल. अजून एक आहे की जो लिक्विड नाही तरी म्हणजे रूम टेम्परेचर म्हणजे 25 डिग्री सेंटीग्रेडला लिक्विड नाही, पण तो हातामध्ये घेतला की मेल्ट होतो. हां, त्याचं नाव आहे गॅलियम. गॅलियम मेल्टिंग इन हँड. हातात घेतला की वितळट होतो. A classic chemistry prank is to take gallium metal and make a spoon so that when someone uses the spoon, it actually melts in their beverage, in their coffee or tea. So in my hand, I have liquid gallium, and it turns to a liquid at the temperature of your body. In that way, it's a lot like mercury. So we pour it in a clay mold that I made, and we'll wait, let it cool down, and then we'll have our spoon. त्या गॅलियमचा चमचा बनवला. एक मोल्ड घेतला नाही का, क्लेचा मोल्ड येतो. Now that the liquid gallium is cooled down to room temperature and it's solidified, we can take it out of the mold. Solid है It's a pretty solid spoon. Now, when we take it and we put it in a beaker of hot water, like you'd have with tea, and we stir it around, watch what happens. मेल्ट होतो तो. व्हेरी लो मेल्टिंग पॉइंट आहे. 28.8 याचा मेल्टिंग पॉइंट आहे. Shaped spoon that would be much thinner, the gallium would turn into a liquid much quicker. But what happens if someone actually drinks their tea and ingests the gallium? हा तो हातात घेताना लिक्विड झाला होता. मोल्ड मध्ये टाकल्यावर तो गार झाल्यावर सॉलिड. हा ग्लास मध्ये लिक्विड होता. So it's unlikely that someone 28 डिग्री म्हणजे किती 28.8 हा त्याचा मेल्टिंग पॉइंट आहे. त्यामुळे तो सॉलिड लिक्विडच्या बाउंड्री मध्ये असतो. Since it's a metal, the gallium would fall to the bottom of the cup as well, and it's unlikely that they would drink that, especially after their spoon dissolved. You can get gallium online, 50 grams for about $30, and you can even buy kits to help you mold a legitimate-looking spoon, unlike mine. Links in the description if you're interested. तो म्हणतो Amazon वर तो गॅलियम विकायला आहे. विकत घेऊन त्याच्याशी खेळायचं असेल तर खेळू शकता तुम्ही. घेणारेच काय करणार घेऊन. हा त्याचा स्पून बनवायचा. गॅलियम बाय ऑनलाईन Amazon.in 99.99% प्युअर 100 ग्रॅम गॅलियम 11,250 रुपये. नको ना, घेऊन टाका मग. चला 11,000 रुपयाला आहे 100 ग्रॅम गॅलियम. करा ऑर्डर. नाही माझ्या अकाउंटला पैसे नाहीत. चला. तर असा हा गॅलियम हॅव्हिंग व्हेरी लो मेल्टिंग पॉइंट आणि मर्क्युरी विच इज लिक्विड ॲट रूम टेम्परेचर. तर ते हे दोन सोडले तर बाकी सगळे मेटल कसे आहेत, दे आर सॉलिड ॲट रूम टेम्परेचर. मेटल पझेस लश्चर, दॅट मीन्स शायनिंग सरफेस. मेटॅलिक लश्चर गो ऑन डिक्रीजिंग ड्यू टू एक्सपोजर टू ॲटमॉस्फिअरिक ऑक्सिजन अँड मॉइश्चर. We know that metal have the properties like ductility, malleability. All metals are good conductor of heat and electricity. Generally metals are hard, but alkali metals like lithium, sodium and potassium, they are soft. तर सोडियम इतका सॉफ्ट आहे की तो आपण कट करू शकतो. कटिंग सोडियम मेटल विथ अ नाईफ. तो सुरीने आपण कापू शकतो. हां, लोक त्याची पण रिळं बनवतात. This is sodium metal.
बघा. It's stored under oil because it's very reactive to moisture and air. Most metals are hard, but sodium metal is really soft, and you can squish it just with your fingers if you squeeze really hard. Metals are usually shiny, and sodium metal as well, but because it's so reactive, it quickly tarnishes. But because it's so soft, it can be easily cut with a knife, and on the inside, we can see the nice and shiny metal. आतमध्ये बघा तो After सिल्वरी only like शाईन 10 seconds, it's already tarnished. आणि मग तो टार्निश होतो. This is sodium metal. It's stored under oil because it's अल्कली very reactive. हा कळलं. अल्कली मेटल्स आहेत ते सॉफ्ट आहेत, सॉफ्ट आहेत ते, लिथियम, सोडियम, पोटॅशियम. दे कॅन बी कट विथ द नाईफ. गॅलियम बघितलं आपण, लो मेल्टिंग पॉइंट आहे दीप. पण दुसरा एक मेटल आहे टंगस्टन, त्याचा मेल्टिंग पॉइंट 3422 डिग्री सेंटीग्रेड. म्हणून बल्बमध्ये टंगस्टनचे फिलामेंट वापरतात. मेल्टिंग बॉइलिंग पॉइंट ऑफ सोडियम, potassium, mercury, gallium are very low. A sound is produced when certain metals are struck, and this is called sonorosity. So metals are sonorous. मेटल कसे असतात? सोनोरस. पटकन लिहून टाकू सगळ्या त्यांच्या मेटलच्या काय लिहायच्या? फिजिकल प्रॉपर्टीज. So elements are classified as metals, non-metals and metalloids. मला मान्य आहे तुम्हाला कंटाळा आलाय, मी अगदी तुमच्या भावना पुरेपूर समजून घेऊ शकतो, पण तुमची प्रिलिम आपल्या कोणालाच काही समजून घेणार नाहीये, ती येणार आहे. तर मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटलॉइड्स. हा काय सायन्स 1 तरी करणार. सायन्स 2 चे 9वा 10वा चॅप्टर एकदम टाइमपास आहे. सोशल हेल्थ आणि हा संडेला घेणार ना मी, ह्या संडेला नाही, पुढल्या संडेला घे, नेक्स्ट 17 तारखेला. हा होणार, नका काळजी करू. आपली फायनल परीक्षा 1 मार्चला आहे. नाही असं काय होणार नाही. नाही असं काय होणार नाही. अरे बापरे, म्हणजे आयुष्यभर लाईफ लॉंग आपलं मिशन आहे. म्हणजे 4:30 ते 5:30. नंतर मी असा म्हातारा वगैरे होऊन, तुम्ही पण असे 30 फेब्रुवारी कधी येत आहे तेव्हा आमची बोर्डाची परीक्षा आहे. मग तुमची लग्न होतील, तुम्हाला मुलं बाळं होतील, ती 10वीत जातील, तरी आपले 30 फेब्रुवारी कधी येतोय. हा मग 29 येईल ना, 30 कुठे येईल. हो नाही, बरोबर. पुढलं लीप इयर आहे, 2024 इज अ लीप इयर. नको रे मारामारी करू. Metals are generally solid. कोण? All metals are solid, पण एक्सेप्शन काय आहेत? मर्क्युरी आणि गॅलियम. Exceptions are mercury and gallium. Then metals have lustrous, shining surfaces. Metals have luster. आता LUSTER पण करतात आणि RE पण करतात. इंग्लिश मध्ये RE करतात.
अमेरिकन इंग्लिशमध्ये ER करतात. हां, आपण इंग्लिश म्हणजे ब्रिटिश इंग्लिश, पण यांनी इकडे अमेरिकन इंग्लिश लिहिलं आहे. मेटल पजेसेस कुठल्याही प्रकारे लिहा. लश्चर म्हणजे शायनिंग सरफेस. हे चला फिजिकल प्रॉपर्टी पूर्ण करायचे आहेत आज. डक्टिलिटी म्हणजे काय? कॅन बी ड्रॉन इनटू थिन वायर. मेटल्स कॅन बी ड्रॉन इनटू थिन वायर. डक्टिलिटी म्हणजे मेटल्स कॅन बी ड्रॉन इनटू थिन वायर्स. आणि मॅलिएबिलिटी म्हणजे कॅन बी हॅमर्ड इनटू थिन शीट्स. ओके नाही, ते चांदीचा वर्ख म्हणतात की नाही, काजू कतलीला असतो. हो की नाही. आणि जास्त श्रीमंत झालात तर सोन्याचा वर्ख असलेले पण मिठाया काय काय जण बनवतात. मॅलिएबिलिटी. आपण सोनं पण खाऊ शकतो बरं का. कॅन बी हॅमर्ड. दररोज खातो, चालेल. कॅन बी हॅमर्ड इनटू थिन शीट्स. दे आर गुड कंडक्टर ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. नका रे, आता शेवटली 5 मिनिटं आपल्याला सगळ्या फिजिकल प्रॉपर्टी संपायच्या आहेत. गुड कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. हे तुम्ही ऑलरेडी शिकलायत म्हणून मग असं पटापट दिलंय. 8वी मध्ये होतं ना मेटल नॉन मेटल. दे आर गुड कंडक्टर्स ऑफ हीट अँड इलेक्ट्रिसिटी. ऑल means generally metals are hard, but alkali metals are soft. हार्डनेस ही एक प्रॉपर्टी आहे, पण याला एक्सेप्शन काय आहे? अल्कली मेटल्स म्हणजे लिथियम, सोडियम, पोटॅशियम, दे आर सॉफ्ट. अल्कली मेटल्स आर सॉफ्ट. नंतर हाय मेल्टिंग बॉइलिंग पॉइंट. पुन्हा अल्कली मेटलचे मेल्टिंग बॉइलिंग पॉइंट लो आहेत, पण टंगस्टनचा व्हेरी हाय आहे. हाय मेल्टिंग बॉइलिंग पॉइंट्स. सोडियम, पोटॅशियम म्हणजे अल्कली मेटल्स. मर्क्युरी and gallium have low melting points. They are sonorous. Last property. Metals are sonorous. They produce ringing sound. किंवा सोनोरोसिटी म्हणजे रिंगिंग साऊंड. हो की नाही. यूट्यूबवर बघितलं तर तुम्हाला वेगवेगळ्या मेटलचं रिंगिंग साऊंड कसे आहेत त्याचं छान डेमॉन्स्ट्रेशन देईल. आपण बघितलेलं ना मागे. नको अटेंडन्स दिल्याशिवाय कुठे जाता. अटेंडन्स दिला काय लिहून झालं का तुमचं? घ्या लवकर. काय